नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत चार्ज म्हणजे काय। फिजिक्स मधला चार्ज जे आपण इलेक्ट्रिसिटी मध्ये शिकलेलो आहोत, पॉझिटिव्ह चार्ज, निगेटिव्ह चार्ज, तर तो चार्ज म्हणजे काय आणि त्याच्याशी संबंधित इतर काही गोष्टी। चार्ज म्हणजे काय पहा, इट इज अ फिजिकल प्रॉपर्टी। चार्ज ही एक प्रॉपर्टी आहे, फिजिकल प्रॉपर्टी ऑफ मॅटर दॅट कॉजेस इट टू एक्सपिरियन्स अ फोर्स इन एन इलेक्ट्रिक फील्ड। पदार्थ इलेक्ट्रिक फील्डमध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरती कुठलं तरी फोर्स ॲक्ट होतं आणि हे ॲक्ट होण्यासाठी जी गोष्ट कारणीभूत आहे त्याला म्हणायचं चार्ज। चार्ज ही एक फिजिकल प्रॉपर्टी आहे। जसं आपण इतर फिजिकल क्वांटिटीज बघतो, डेन्सिटी असेल, मास असेल, तशा पद्धतीनं चार्ज ही सुद्धा एक फिजिकल प्रॉपर्टी आहे। आता चार्ज दोन प्रकारचा असतो, पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज। आणि हा चार्ज कशात मोजतात, तर चार्जचं युनिट आहे कुलोम। कुलोम हे एका सायंटिस्टचं नाव आहे आणि चार्जसाठी त्या सायंटिस्टच्या सन्मानार्थ चार्जचं SI युनिट हे कुलोम असं दिलेलं आहे। तर चार्ज हा दोन प्रकारचा आहे, त्याचं युनिट आहे कुलोम, त्याचा सिम्बॉल आहे C। आणि चार्ज असतो कुठं, तर तो असतो प्रत्येक मॅटरच्या ॲटममध्ये असणाऱ्या सब ॲटॉमिक पार्टिकल्सवरती, म्हणजे प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन्सवरती। प्रोटॉनवर पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि इलेक्ट्रॉनवरती निगेटिव्ह चार्ज असतो। हा चार्ज आपण कसा मोजतोय, कशात मोजतोय, कुलोममध्ये। SI युनिट ऑफ चार्ज इज कुलोम। आता आपण एक कुलोम म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया। बघा, चार्ज ही एक प्रॉपर्टी आहे। जसं तुम्ही मॅग्नेटमध्ये पोल कन्सिडर करता ना, साऊथ पोल, नॉर्थ पोल, हे पोल म्हणजे प्लेसेस आहेत, असे ठिकाणं आहेत की जिथं मॅग्नेटिक फील्ड जास्त असतं। तसं चार्ज ही एक टेंडन्सी आहे त्या पदार्थाची, आयदर त्या फोर्समुळं रिपेल होणं किंवा अट्रॅक्ट होणं, ही चार्जची टेंडन्सी आहे। तुम्हाला हे माहिती आहे की एकाच प्रकारचे चार्जेस म्हणजे लाईक चार्जेस हे एकमेकांना रिपेल करतात आणि अपोजिट चार्जेस, अनलाईक चार्जेस हे एकमेकांना अट्रॅक्ट करतात। आपण एक कोलोम म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया। 1 कोलोम चार्ज, अशी कल्पना करा की या ठिकाणी एक चार्ज आहे, समजा याला आपण पॉइंट A म्हणूया, पॉइंट B A पासून 1 मीटर डिस्टन्सवरती आहे। डिस्टन्स बिटवीन पॉइंट्स A अँड B इज 1 मीटर। सपोज ॲट पॉइंट A देअर इज अ पॉझिटिव्ह चार्ज Q1 अँड ॲट पॉइंट B सपोज देअर इज अनदर पॉझिटिव्ह चार्ज इक्वल टू Q1। बघा मी काय म्हणतोय, A वरती एक Q1 एवढा पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि B पाशी सुद्धा Q2 हा पॉझिटिव्ह चार्जच आहे। Q2 हा पॉझिटिव्हच आहे, Q1 पण पॉझिटिव्ह आहे, Q2 पण पॉझिटिव्ह आहे आणि Q1 इज इक्वल टू Q2 पण आहे। लक्षात घ्या, म्हणजे दोन चार्जेस कसे आहेत, लाईक चार्जेस आहेत, दोन्ही पण पॉझिटिव्ह आहेत आणि एकमेकांपासून किती डिस्टन्सवरती आहेत, 1 मीटर डिस्टन्सवरती आहेत। आता
दोन लाइक चार्जेस असतील तर त्यांच्यात कोणता फोर्स ऍक्ट होईल? बरोबर आहे, रिपल्सिव फोर्स. दोन लाइक चार्जेस मध्ये रिपल्शन होईल. तर काय होईल हो इथं? ह्या Q1 आणि Q2 मध्ये रिपल्शन होईल. हे एकमेकांना ढकलतील, एकमेकांना दूर ढकलतील. टू लाइक चार्जेस placed at a distance of 1 meter from each other in vacuum. अजून एक कंडिशन ह्यातली लक्षात घ्या, हे कसे पाहिजेत? व्हॅक्युम मध्ये, म्हणजे दुसरं कुठलंही इंटरफिअर करण्यासाठी वेगळं मीडियम नको आहे. हे दोन चार्जेस एकमेकांपासून 1 meter अंतरावर ठेवलेले आहेत. दोन्ही चार्जेस इक्वल आहेत, सेम क्वांटिटीचे आहेत, दोन्हीवर सेमच चार्ज आहे, लाईक चार्जेस आहेत. तर असे हे चार्जेस एकमेकांपासून 1 meter एवढ्या अंतरावर ठेवले असतील तर त्यांच्यात जर रिपल्शन झालं आणि ते रिपल्शन होणारं जे फोर्स आहे ना, ते फोर्स जर एवढं असेल, किती, 9×10⁻⁹ न्यूटन एवढं फोर्स जर असेल तर त्या चार्जची व्हॅल्यू 1 coulomb आहे. हे कधी 1 coulomb असेल? हे Q1 आणि Q2 1 coulomb कधी असतील त्याची कंडिशन दिलेली आहे. 1 coulomb एवढा चार्ज कशाला म्हणायचं? जर इथं एक चार्ज आहे 1 meter अंतरावरती, दुसरा चार्ज आहे, दोन्ही चार्जची क्वांटिटी सेम आहे, दोन्ही चार्ज एकाच टाईपचे आहेत, लाईक चार्जेस आहेत, 1 meter डिस्टन्सवर आहेत आणि व्हॅक्युममध्ये आहेत, आणि जर हे दोन चार्जेस एकमेकांना रिपेल करत असतील किती फोर्सनं? जर त्यांच्यातलं फोर्स ऑफ रिपल्शन हे 9×10⁹ न्यूटन इतकं असेल, 9×10⁹ न्यूटन एवढं जर रिपल्सिव्ह फोर्स एक्झर्ट करत असतील तर देन द टू चार्जेस हॅव मॅग्निट्यूड 1 coulomb. तेव्हा त्या चार्जेसची मॅग्निट्यूड 1 coulomb असते. 1 coulomb म्हणजे किती चार्ज हे लक्षात घ्या. 1 coulomb म्हणजे एक इलेक्ट्रॉन नव्हे किंवा एक प्रोटॉन पण नव्हे, हे लक्षात घ्या. आता आपण बघणार आहोत की एका इलेक्ट्रॉनवर किती चार्ज आहे. सायंटिस्टनी एक्सपेरिमेंट्स करून, मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स करून हे शोधून काढले की एका इलेक्ट्रॉनवर किती चार्ज असेल, एका प्रोटॉनवर किती चार्ज असेल. तर तुम्ही आतापर्यंत काय शिकलाय? एका इलेक्ट्रॉनवर एक निगेटिव्ह चार्ज, एका प्रोटॉनवर एक पॉझिटिव्ह चार्ज. बट व्हॉट इज दिस 1 negative and 1 positive charge? तो जर कुलोममध्ये मोजायचा असेल तर एका इलेक्ट्रॉनवर किती चार्ज आहे बघा, −1.6×10⁻¹⁹ कुलोम. तुम्हाला एवढं लक्षात येत असेल की हा चार्ज −19 power आहे, म्हणजे याची व्हॅल्यू खूप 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 कमी आहे. एका इलेक्ट्रॉनवरती एवढा चार्ज असतो, हा मायनस आहे कारण इलेक्ट्रॉनवरती आहे. जर इथं तुम्हाला चार्ज ऑन 1 proton विचारलं असतं तर इथं तुम्ही +1.6×10⁻¹⁹ कुलोम हे सांगितलं असतं. याचं जर उलटं केलं म्हणजे एक कुलोम म्हणजे किती इलेक्ट्रॉन, मग एका कुलोममध्ये किती इलेक्ट्रॉन मावतील हे जर आपल्याला बघायचं असेल तर तो नंबर आहे 1 coulomb = 6.241×10⁻¹⁸ protons, 10⁻¹⁸. तुम्हाला ह्या गोष्टींचे मीनिंग कळत असतील. दिस इज व्हेरी व्हेरी लेस
and this is very very large, 10 raised to 5 manje 1 lakh asta. ओके आणि हे 10 रेज टू 18 म्हणजे लॅक ऑफ लॅक्स ऑफ लॅक्स आणि पुन्हा अजून 3 पॉवर शिल्लक राहतातच. तर ही संख्या खूप मोठी आहे. तुम्ही जर 1000 इलेक्ट्रॉन्स एका बॉक्समध्ये घेतलेत, असे 1 लाख बॉक्स घेतलेत, पुन्हा असे 1 लाख बॉक्स घेतले, बघा 1000 इलेक्ट्रॉन्स एका बॉक्समध्ये, असे 1 लाख बॉक्स आणि हे 1 लाख बॉक्सेस एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवलेत, असे पुन्हा 1 लाख बॉक्सेस आणि हे बॉक्सेस असे पुन्हा 1 लाख जर घेतले, 1 लाख घेतले तर जी क्वांटिटी तुम्हाला मिळेल ती क्वांटिटी म्हणजे एवढी आहे. त्याला पुन्हा अजून मल्टिप्लाइड बाय 6.24 आहे, हे पण लक्षात घ्या. म्हणजे ही क्वांटिटी खूप मोठी आहे एवढं तुम्हाला कळलं असेल. एवढे प्रोटॉन्स किंवा एवढे इलेक्ट्रॉन्स एका कोलोम मध्ये असतात. 1 कोलोम इज इक्वल टू 6.241 × 10⁻¹⁸ प्रोटॉन्स और इलेक्ट्रॉन्स. जर प्रोटॉन्स असतील तर ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह होईल, इलेक्ट्रॉन्स असतील तर ही व्हॅल्यू निगेटिव्ह होईल. हे आपण फक्त नंबर घेतलेला आहे. किती असतील एका कोलोम मध्ये, किती प्रोटॉन्स असतील किंवा किती इलेक्ट्रॉन्स असतील, तर लक्षात येत आहे का? ह्या ज्या फिगर्स आहेत, ह्या हे जे नंबर्स आहेत, हे तुम्ही एक्झामसाठी पाठ करून ठेवा. बाकी आपण आणखीन यात पुढं जाणार आहोत. आपल्याला करंट म्हणजे काय शिकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण ओहम्स लॉ बघणार आहोत. चार्जचा कन्सेप्ट ॲक्च्युली तुमच्या पुस्तकामध्ये फार डीपमध्ये दिलेला नाही, पण फक्त थोडी इन्फॉर्मेशन तुम्हाला असावी, मनात कुठला डाऊट नको म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि हे नंबर्स पाठ करून ठेवा. पहिली गोष्ट आहे, 1 कोलोम चार्जेस जर एकमेकांपासून 1 मीटर डिस्टन्सवर ठेवले असतील तर फोर्स ऑफ रिपल्शन किती असतं, 9 × 10⁻¹⁹ न्यूटन. ही एक फिगर लक्षात ठेवा. चार्ज ऑन 1 इलेक्ट्रॉन इज −1.6 × 10⁻¹⁹ कोलोम, हे एक लक्षात ठेवा. आणि 1 कोलोम इज इक्वल टू किती हे लक्षात ठेवा. ठीक आहे.